सर्वांना नमस्कार। सर्वांना नमस्कार। आज आपण कोरोना पार्श्वभूमीच्या कारणाने आपण ऑनलाईन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा हा जो कार्यक्रम आहे हा झूम मीटिंग वरून घेत आहोत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 130व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन। आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत। प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये आपण स्वागत करत आहोत। ऑनलाईन जयंती महोत्सव आयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था यांच्या मार्फत हा ऑनलाईन जयंती महोत्सवाचा कार्यक्रम आपण झूम मीटिंग ऍपद्वारे त्यासोबतच फेसबुक पेज वरून आपण हा कार्यक्रम घेत आहोत। सर्वांचं प्रथमतः ऑनलाईन पद्धतीने या कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व संस्था सर्व
कोणत्याही शहरांच्या सीमेवर जा, होर्डिंग लागलेले दिसते, गुंटेवारी, त्याच्यावर सिनेमा पण निघाला, त्याच्या ते गुन्हेगारी जग पण तयार झालं. आता गुंट्यात तुकडे व्हायला लागलेले आहेत. जो शेतकरी समाजाचं शेतीचं तुकडेकरण थांबवू शकत नाही, त्याची शेती कधीच फायद्यात येणार नाही. बाबासाहेब म्हणाले, पहिल्यांदा तुकडे पद्धती बंद करा. मग तुकडे पद्धत बंद करून काय करायचं? तुकडे पद्धत बंद करून ज्यांच्या नावावर छोटे छोटे तुकडे आहेत त्यांनी एकत्र येऊन एक शेती संघ स्थापन केल्यासारखं करायचं. सगळे तुकडे एकत्र करायचे आणि त्याच्यात सामुदायिकरित्या राबवून सामुदायिक उत्पन्न घ्यायचं, पाहिजे ते प्रयोग करायचे. आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की शेतीची तुकडे करणं कायद्याने बंदी करा, तुकड्यांच्या विक्रीवर बंदी आणा. म्हणजे शेतकऱ्याला कळेल, जमिनीचा तुकडा पण पाडता येत नाही आणि ती शेती विकता पण येत नाही. त्यातूनही जर एखादा शेतकरी म्हणाला की नाही, मला शेती विकल्याशिवाय मी जगू शकत नाही, मला तुकडा विकायचा आहे, मग तो विकायचा कोणाला? बाबासाहेब म्हणाले, ते नात्यातल्या माणसाला विका. त्या तुकड्याजवळ ज्याची शेती आहे बांधवाला, त्याला तू विका. कोल्हापूरच्या जमिनीचा तुकडा रत्नागिरीच्या माणसाला विकू नका, पुन्हा तीच बोंब होणार आहे, तुकड्यात शेतीच करता येणार नाही. आणि हे जर होत नसेल, शेतकरी करायला तयार नसतील, तर पुढचा टप्पा शेतीच्या राष्ट्रीयकरणाचा होतो. शेतीचे मोठे मोठे खंड सरकारने ताब्यात घ्यायचे, ते कसायचे आणि ज्याचा जेवढा हिस्सा असेल तेवढं त्याला उत्पन्न द्यायचं. राष्ट्रीयकरण शेतीचं, नॅशनलायझेशन ऑफ लँड, बाबासाहेब 1918 मध्ये सांगतात, 20 मध्ये सांगतात, 80 वर्षापूर्वी सांगतात. ही जी शेती पिकवायची असेल तर तिला पहिल्यांदा व्यवसायाचं रूप द्या, तिसरा मुद्दा. आणि शेतीला जर एकदा बिझनेस म्हणून मान्य करायचं असेल, इंडस्ट्री म्हणून मान्य करायचं असेल, तर सरकारवर एक जबाबदारी येते की तुम्ही इंडस्ट्रीला ज्या सवलती देता त्या सगळ्या शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. इंडस्ट्रीला टॅक्स मध्ये सवलत आहे, विजेमध्ये सवलत आहे, जमिनीमध्ये सवलत आहे, अजून कशा कशामध्ये तरी सवलत आहे, त्यांचं कर्ज माफ करण्याची पण सवलत आहे. म्हणजे आपण शेतकऱ्यांचं जेवढं कर्ज माफ केले ना, त्याच्या 1000 पट उद्योगपतींचं माफ केलेलं आहे आणि 1 मिनिटात माफ केलेलं इंडस्ट्री. म्हणून बाबासाहेब म्हणाले, शेतीला इंडस्ट्री सारखी ट्रीटमेंट. एवढं करून सुद्धा शेती फायद्यात येईल असं नाही, शेती प्रश्न सोडवेल असं नाही. कारण एकीकडे शेतीचे तुकडे वाढायला लागले आणि तुकड्यावरचा बोजा वाढायला लागलेल्या माणसांचा, अवलंबून असणाऱ्यांची संख्या वाढायला लागलेली आहे, खाणारी तोंड वाढायला लागलेली आहेत आणि तुकड्याचे अजून तुकडे व्हायला लागलेले आहेत. त्याचं काय करायचं? शेतीवरचा बोजा कसा कमी करायचा? शेती मोकळी ढाकळी होईल असं करायचं कसं? त्यामुळं जगण्याची जी साधनं आहेत ती कृषी बाह्य साधनं पण वाढवण्याची गरज आहे. कृषी बाह्य साधनं म्हणजे औद्योगिकरण. औद्योगिकरणाची गती वाढवायची आहे आणि ज्यांचं शेतीत भागत नाही त्यांना तिकडे पाठवायचं आहे. मग तिकडे नुसतंच पाठवता येत नाहीत, या आणि जा. आणि त्या काळामध्ये सिद्ध झालं होतं की औद्योगिकरणाची क्षमता इतकी आहे, ती सुद्धा खूप लोकांना आत्मसात करू शकते, रोजगार देऊ शकते, चांगला रोजगार देऊ शकते. जगात सगळीकडे औद्योगिकरणाचा वेग वाढलेला होता आणि त्याच वेळेला भारतात कृषीचा वेग वाढला होता. जसं मी मगाशी म्हणालो, अमेरिका भारता इतकाच शेतीप्रधान आहे पण शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या 5% आहे, हे बाबासाहेबांनी त्या निबंधात सांगितलं. आणि आपल्याकडे औद्योगिकरणाची गती
अमेरिकापेक्षा 60-70% कमी नाही आहे, ते वाढत नाही आहे. बाबासाहेब जे म्हणाले खेडी सोडा आणि शहराकडे चला, शेतीतून बाहेर पडा आणि शहराकडे चला, कारण त्यांना माहिती होतं अस्पृश्यांना ज्या हडके हडाळे मिळालेले आहेत त्याचे पण 50-50 तुकडे झालेले आहेत. हा अस्पृश्य समाज हडके हडाळीमध्ये जगू शकत नाही. शाहू महाराजांनी पण ते सांगितलं होतं माणगाव परिषदेच्या वेळेला, ही जी आपल्या वाट्याची हडके हडाळी आहे ती सगळ्यांनी मिळून गावातल्या कुणाला तरी एका द्यावी अस्पृश्याला, आणि बाकीच्याने शहरात जावं, शिकावं, व्यवसाय करावा, नोकऱ्या कराव्या, शेतीवरचा बोजा कमी करावा. तुम्हाला आठवते की नाही माहिती नाही की औद्योगिकरणाची ताकद काय होती. मुंबईत जेव्हा गिरण्या चालू झाल्या तेव्हा गिरणीमध्ये जो सामान्य मजूर जायचा 12 तासाच्या कामासाठी, तेव्हा त्याला 100-125 वर्षापूर्वी रोज एक गिन्नी म्हणजे एक आणा पगार होता, आणि शेतीवर काम करणाऱ्या मजुराला महिन्याला एक आणा होता. सगळी खेडीच्या खेडी ओस पडायला लागली, कारण ह्या शेतमजुरांना शेतकऱ्यांना कळायला लागले की आपण इथे जगू शकत नाही आहोत. नवरा बायको दोन पर मुंबईत काम केले की रोज 1 रुपया मिळतो, अर्ध्या पाई पाव पहिला 2-2 पायला ज्वारी मिळते, आणि इकडे राहिल्यानंतर ती शेती तोट्यात आहे, तो पगार देऊ शकत नाही, तो सोयी सवलती देऊ शकत नाही, तो प्रतिष्ठा देऊ शकत नाही, चला शहराकडे. ज्यांना शेतीच नाहीये, ज्यांना प्रतिष्ठाच नाहीये, अशा सगळे लोकांनी शहराकडे चला असे हात दिलेले होते. आणि गांधी मात्र खेड्यात अडकून पडले होते, ते खेड्याकडे चला म्हणत होते, आणि खेडी तरी अशी बकाल पडलेली होती. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं शेतीच्या विकासाबरोबरच उद्योगधंद्याचा विकास समांतरपणे वाढवत नेला पाहिजे. शेतीवरचा बोजा कमी झाला पाहिजे, लोकांना पर्याय रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं पोट पाणी नीट भरलं पाहिजे, म्हणून त्याने औद्योगिकरणाला सुद्धा पाठिंबा दिला. ही जी शेती आहे तिचं उत्पन्न कमी कमी का होत जातं, की जसं की आता उत्तर भारतातलं बघतोय आपण, आपण हरित क्रांतीची घोषणा केली 60 ला, आणि 2-4 राज्यांमध्ये आपली हरित क्रांती झाली सुद्धा. त्या राज्यात तुम्ही 50 वर्षांनी आज पाहिलं तर कोणते चित्र आहे पंजाबमध्ये, हरियाणात काय, सगळ्यात व्यसनी तरुण तिथे आहेत, कॅन्सरचे सगळ्यात रोगी जास्त तिथे आहेत, सगळ्यात जास्त गुंडगिरी तिथे आहे, आणि पाणी पिऊन पिऊन रासायनिक खत खाऊन खाऊन सगळ्यात नापीक झालेली जमीन सुद्धा तिथेच आहे. महाराष्ट्रात अशी जमीन 5 लाख एकर आहे, पुणे सांगली कोल्हापूर. हरित क्रांतीच्या नावाखाली नुसतं उत्पन्न काढायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त कॅन्सरचे पेशंट शिरूर तालुक्यात आहे, कोल्हापूर जिल्ह्यात आहे. हे का आले कॅन्सरचे पेशंट, तीच ती जमीन 12-12 तास पाणी आणि केमिकल फर्टिलायझरचा मारा, त्याचा अन्नावर परिणाम झाला आणि कॅन्सर सारखे पेशंट वाढायला लागले. पंजाबवर तरी सिनेमा झालेला. सो कल्टिवेशन ऑफ लँड हे कसं असायला पाहिजे, मुद्दा हा येतो. आता शेतीचं संगोपन, शेतीची लागवड, शेतीचं कल्टिवेशन कसं असायला पाहिजे हे आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना कुणी सांगतच नव्हतं. पीक जास्त यावं म्हणून इथला शेतकरी बांधावर बोकडं कापत होतो, पीक जास्त यावं म्हणून बांधावर मसोबाची जत्रा भरवत होता. जगातल्या कोणत्याही देवाने उत्पन्नामध्ये पिकामध्ये वाढ केल्याचा इतिहास नाहीये, पण शेतकरी तो करत. बाबासाहेबांनी बारीक बारीक प्रश्न उपस्थित केले. जर माती ही एक सजीव असेल, एक स्त्री असेल जमीन म्हणजे, तर तिला विश्रांतीची गरज आहे की नाही. तुम्ही कंटिन्युअस पिक घेत जाता, शेतीला आरामच नाहीये, ऊस बदलायची सुद्धा सोय नाही तिला. तीच ती पिकं घेता तुम्ही, प्रयोगच नाही करत.
मातीचा अंश कसा झाला हे तुम्ही कधी तपासता का हे बाबासाहेबांनी विचारलं. माती हा शेतीचा आत्मा असेल तर तो आत्मा कसा येतो. नोबडी वाज थिंक. आणि ज्याचा कोणीच विचार करत नव्हतं असे विषय बाबासाहेबांनी आपल्या थेअरीमध्ये मांडले. एका एकराला जनावर किती असायला पाहिजे, किती एकर क्षेत्र झाल्यानंतर ट्रॅक्टर असायला पाहिजे, तुमच्या शेतात जायला रस्ताच नाही, उत्पन्न तयार होतं, कांदा तयार होतो पण बाहेर वाटच नाही, पावसात चिखल झालेला आहे, तिथला तिथे पडतो. रस्ता हा जर राष्ट्राच्या विकासाचा मार्ग असेल शेतकऱ्याकडे कुठे. आणि मग त्यांनी सरकारला, शेतकऱ्यांना, समाजाला सांगायला सुरुवात केली हे असं करा, हे असं करू नका. भारतातल्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुःख काय होतं, पाणी. आणि ते दुःख विशिष्ट प्रदेशाला आहे, कारण भारतामध्ये 40% भूभाग असा आहे की जिथे महापुरामुळे शेती होत नाही. काय गंमत आहे. आणि उरलेला 60-70% भाग असा आहे की तिथे पाणी न मिळाल्यामुळे शेती होत नाही. म्हणजे जिथे महापूर आहेत, नद्या दुथडी भरून वाहतात, पाणी वाहून जातं, शेतकऱ्यांना ते मिळतच नाही, वाहणारं पाणी माती पण वाहून घेऊन जातं, पिकं पण वाहून घेऊन जातं, रोगराई घेऊन येतं, त्या पाण्याचं काही प्लॅनिंगच नाही. आणि उरलेला 60% कठीण प्रदेश, जिथे जो पाऊस पडतो त्यातला थेंब थेंब अडवायचं काही साधनच नाहीये. आपल्याकडे फक्त एसटीच्या ढुंगणावरच लिहिलेलं जातं पाण्याचा थेंब लाख मोलाचा. अरे सिद्ध करून दाखवा ना, अडवून दाखवा. आपल्याकडे फार विचित्र कल्पना आहेत. विजेची बचत म्हणजे विजेची निर्मिती. मला कधीच कळलं नाही आयुष्यात चला या सुविचाराचा अर्थ काय होतो. माझ्या म्हातारीने बचत केले, 10 रुपयाने गाडग्यात ठेवले, तर 20 वर्षांनी त्याचे 100 रुपये होतात का, वाढतात का ते. बचत म्हणजे निर्मिती कशी. निर्मिती म्हणजेच निर्मिती असायला पाहिजे, पण आपण लोकांच्या गरजा भागवू शकत नाही म्हणून असले काहीतरी फंडे आणतो. पाण्याकडे बाबासाहेब कसे पाहत होते. एक परंपरा होती बाबासाहेबांच्या विचाराला, ती बुद्धाची होती, ती फुल्यांची होती, ती शाहूंची होती. जगातले सगळे महाकल हे पाण्याच्या थेंबातून जन्माला आलेले. बुद्धाच्या काळात सगळ्यात मोठ्या लढाया होत होत्या ते शरयू नदीच्या पाणी वापरावर होत होते. आणि कुणी किती पाणी घ्यायचं हे न्यायाच्या भाषेत ठरवलं जात नव्हतं, हे युद्ध करून ठरवलं जात होत. लोक म्हणतात बुद्ध घराबाहेर पडला त्याला एक शरयू नदीचं पाणी वाटप सुद्धा कारणीभूत होत. खरं खोटं मला माहिती नाही, पण युद्ध होत होतं एवढं माहिती. हे का पाण्याचं युद्ध होतं, ती दुर्मिळ गोष्ट आहे. ती वापराची पद्धत माहिती नाही आपल्याला. बळी तो कानपिळी या पद्धतीने जातं. जो बडा शेतकरी आहे, जो बडा भांडवलदार आहे, तो सगळं पाणी लाटतो आणि छोट्या शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही. साठलेल्या पाण्यातही त्याला वाटा घेता येत नाही आणि पाऊस जो पडतो ते त्याला अडवता येत नाही. जो वरून पाऊस पडतो म्हणजे नैसर्गिक संपत्ती आहे. त्या संपत्तीमध्ये पाऊस ही संपत्ती असेल तर सामान्य माणसाचा वाटा त्याच्यात किती पाहिजे. मी उद्या पावसात भिजत राहिलो तर माझ्या वाट्याचा पाऊस किती कसं ठरवायचं, कारण मी नैसर्गिक संपत्तीचा मालक आहे. हवा माझ्या मालकीची आहे, पाणी माझ्या मालकीचं आहे, जल जंगल जमीन माझ्या मालकीचं आहे. हे सगळं जे नैसर्गिक आहे ते माझ्या मालकीचं आहे, पण वाटा ठरवायचं कसा. इनोने मध्ये सांगितलं होतं की पावसाळ्यात तुम्ही जर पावसाबाहेर उभा राहिला आणि हे दोन्ही हात असे लांब केले तर ह्या दोन्ही हाताच्या क्षेत्रात जेवढा पाऊस पडेल ना तेवढा तुमच्या मालकीचा असतो.
पण तेवढी मालकी कोणी देतच नव्हतं. हे काय करायचं? फुल्यांनी त्यांच्या काळात प्रयोग केले होते पाण्याचे, कारण धो धो पाऊस पडला तरी पिकं खराब होणार आणि नाही पडला तरी पिकच येणार नाहीये. मार्ग कसा काढायचा याच्या? तुम्हाला आठवत असेल बाबासाहेबांचे एक महागुरु महात्मा फुल्याने शेतकऱ्यांच्यासाठी तोटीची पद्धत काढली होती, तोटी सिस्टीम. पाणी त्याच्या शेतापर्यंत आणायचं, त्याला विचारायचं किती गॅलन पाहिजे. ती तोटी फिरवली तेवढे गॅलन बाहेर पडलं, तोटी बंद, तेवढ्याच बिल द्यायचं. आणि ब्रिटिश इथे आल्यानंतर थोडाफार पाण्याचा विचार चालू झाला. त्यांना जास्त पिकवायचं होतं आणि जास्त पिकलेलं लंडनला न्यायचं होतं. त्यांचा स्वार्थ वेगळाच होता, ते भारतातल्या लोकांसाठी ठेवायचंच नाही. कापूस जास्त पिकवायचा कारण मँचेस्टरला न्यायचा आहे. गहू जास्त पिकवायचा अजून कुठेतरी न्यायचा आहे. पण या देशातल्या शेतकऱ्यांच्या साठी जी वॉटर पॉलिसी असते, धरणांची निर्मिती, धरणातलं पाणी वाहून नेण्याची निर्मिती, निसर्गातून पडणाऱ्या पाण्याची अडवणूक, या सगळ्यांना वॉटर लिटरसी म्हणतात, जलसाक्षरता. बाबासाहेब हे या देशातले जलसाक्षरतेचे पहिले जनक आहेत. सो फाउंडर ऑफ वॉटर लिटरसी. अरे प्रॉब्लेम काय माहित आहे का? आपण हे सांगतच नाही कधी. ज्या दिवशी बिस्लरीची बाटली तुमच्या हातात आली ना, भांडवलशाहीनं सगळ्या पाण्याचे साठे विकत घेतले आणि जे अत्यावश्यक पाणी आहे, जे मालकीचं पाणी आहे आपल्या, ते 20 रुपये बाटलीत विकायला लागले, कुणी बाबासाहेबांच्या वॉटर लिटरसीचं नाव नाही घेतलं. कुणी प्रश्नच विचारला नाहीये की माझ्या मालकीचं पाणी मी 20 रुपये देऊन काय घेऊ. भांडवल सांगितलं सामान्य माणसासाठी सामान्य पाणी आहे आणि चांगल्या प्रकृतीसाठी हे फिल्टर केलेलं पाणी आहे. मग पाणी फिल्टर का करावं लागतं? तर ते घाण होतं. घाण कोण करतं मग? तिथे प्रश्न नाही विचारायचा. फिल्टर केलेलं पाणी, पाण्याकडे काय पद्धतीनं पाहतो आपण? जे जगण्याचा 75% भाग आहे, शरीरातला 75% भाग आहे, जगाचा 75% भाग आहे, आपल्याकडे वॉटर लिटरसीच नाही आहे. बाबासाहेबांनी त्याला हात घातला. मजूर मंत्री असताना सिंचन खातं पण त्यांच्या ताब्यात होत. अतिशय सूक्ष्मपणे त्यांनी वॉटर लिटरसी तयार केली. वॉटर लिटरसीचा पहिला भाग, पाण्याचे साठे तयार करा. साठे कसे तयार करायचे? नद्या अडवायच्या, नद्याच्या बाहेर वाहत जाणारं पाणी अडवायचं, धरणाची निर्मिती करायची. धरणाची निर्मिती म्हणजे वॉटर लिटरसी नव्हे, कारण बाबासाहेबांची वॉटर लिटरसी ही अतिशय उत्तुंग आहे. ती उत्तुंग कशी? आतापर्यंत आपल्याकडे पाण्याची टंचाई आली की धरणं बांधा, पाणी अडवा धरणं बांधा. बाबासाहेब म्हणाले धरणं पाणी तरी पाहिजेच, पण त्या धरणांचा मल्टीपर्पज यूज करायला पाहिजे. बहुउद्देशीय धरण निर्मिती. बहुउद्देशीय म्हणजे काय? त्या धरणातून फक्त शेताचीच गरज भागता कामा नये, की तुम्ही अशीच धरणं बांधा की जिथे वीज तयार करता येईल. कारण शेती आणि उद्योगाला वीज नसेल तर कोणताही देश विकास करू शकणार नाही. तुम्ही असे स्पॉट निवडा की पाणी साठेल पण आणि वीज निर्मिती पण तयार होईल. आणि कल्पना करा, देशात असे 1000 ठिकाणं तयार झाली, पाणी साठते, वीज तयार होते. जर बाबासाहेबांची ही लिटरसी अंमलात आणली असती तर कोणताही शेतकरी तारेला आकडा टाकून चोरून वीज घेतला नसता. गरजेपेक्षा प्रचंड वीज तयार झाली असती, गरजेपेक्षा. आणि सरकारला एसटीच्या ढोंगणावर लिहावं लागलं असतं, जो शेतकरी जास्तीत जास्त वीज वापरेल त्याला आदर्श शेतकरी म्हणून बक्षीस देऊ, त्याला मोफत वीज देऊ, कारण इतकी वीज तयार होणार आहे आपल्याकडे. हे काय दृष्टी आहे लक्षात घ्या तुम्ही. हे मल्टीपर्पज काय आहे?
वीज भरपूर तयार झाली तर इंडस्ट्री जोरात चालू होईल आणि शेतीत प्रयोग करता येतील विजेच्या मदतीनं. त्याला बोलू नको म्हणून पण आपल्याकडे वीज काय तयार होऊ शकली नाही. जी तयार झाली तिच्यामुळं डुंगराची सुद्धा लज्जा रक्षण करता येत, शरीर बाजूला जर राहू द्या. हे का झालं? यू आर नॉट फॉलोइंग द फिलॉसॉफी ऑफ डॉक्टर बाबासाहेब. आणि तुम्ही असं किती दिवस वागाल ना तेवढे तुम्हाला फटके बसत जाणार आहे. एक युनिव्हर्सल ट्रूथ सांगतात ते आणि तुम्ही त्याच्याकडे नकार देता. पाण्यापासून वीज कशी तयार होईल, अन्य नैसर्गिक साधन सामग्रीपासून कशी वीज तयार होईल, त्याच्यामध्ये वारा येतो, त्याच्यामध्ये ऊन येतं, त्याच्यामध्ये समुद्राच्या लाटा येतात, त्याच्यामध्ये कचरा येतो. पाण्याबरोबर अन्य पर्यायी साधनांचा विचार अशा
विचार जे सर्वांसाठी प्रेरणादायक आहेत, सर्वांसाठी पोषक आहेत, सर्वांसाठी आशादायक आहेत, त्या विचाराचं आचरण जर आपण केलं नाही तर मग त्या विचाराचा प्रसार प्रचार आणि खरा फायदा लोकांना होणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी ही जयंती साजरी करताना त्या विचाराचं आचरण आपल्या स्तरावर छोटेखानी का होईना पण आपल्या स्तरावर त्या विचाराचं आचरण करण्याचा प्रण केला पाहिजे, तरच ही जयंती आपण खऱ्या अर्थानं साजरी करू असं म्हणायला वाव आहे. आणि मग आपण आता बरेचदा आपण म्हणतो की मी छोटा माणूस आहे, मी कारकून आहे, मी कर्मचारी आहे, मी छोटा अधिकारी आहे, मी कंत्राटी कामगार आहे, मी काय करू शकेल. पण जर आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार समजून घेतले तर आपल्याला हे याची प्रचिती येते की कोणीच कमजोर नाही, कोणी दुबळा नाही. जर ते विचार खऱ्या अर्थानं त्यांनी अंगीकारले आणि त्याचं आचरण करू लागला तर तो त्याच्या स्तरावर पाहिजे तो बदल घडवू शकतो. आणि असे छोटे छोटे बदल जर प्रत्येक स्तरावर घडू लागले तर फार मोठा बदल येणाऱ्या काळात होऊ शकतो असंही देखील मला आजच्या या प्रसंगी नमूद करावं असं वाटते. बाबासाहेबांनी दिलेलं जे मार्गदर्शन असेल, त्यांचे जे कार्य असेल, त्यांचे जे लेखन असेल, ह्या सर्वांचं आपण आता आपले जे संतदूत आहेत त्या संतदूतांनी ग्रामीण भागात काम करताना या सर्व त्यांच्या कार्याचा प्रचार प्रसार फार चांगल्या पद्धतीने केला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकांमध्ये त्याचा प्रसार करून त्यांना असं व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे की एक नागरिक म्हणून त्यांची भूमिका काय आहे, एक नागरिक म्हणून आपण कसं असलं पाहिजे, नागरिक म्हणून आपल्यामध्ये विवेकवादी विचार कसा जागृत केला पाहिजे, विवेकवादी विचाराला कसा प्रसार प्रचार केला पाहिजे, अंधश्रद्धा कर्मकांड किंवा ज्या रूढी परंपरामध्ये खितपत पडलेला आपला समाज आहे त्या समाजाला हळूहळू कसं प्रबोधनवादी विचारातून बाहेर काढता येईल याचा विचार देखील आपल्या सर्व संतदूतांच्या मार्फत व्हायला पाहिजे जे खऱ्या अर्थानं ग्रामीण पातळीवर काम करत असतात. आणि तसं जर झालं तरच आजचा हा 130वा जयंती आपण खऱ्या अर्थानं साजरा केला असं होईल. आणि म्हणून आपण सर्व या दिशेने देखील कार्य करावं असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटते. बार्टी ही बाबासाहेबांच्या विचारावर कार्य करणारी संस्था आहे आणि बार्टीचं देखील एक फार मोठं बार्टीची देखील फार मोठी जबाबदारी आहे की ह्या सर्व कार्यांचा प्रसार आणि त्याचा अंगीकार योग्य पद्धतीने होण्यासाठी पाहिजे ते कार्य करायचं याच्यासाठी. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी माझ्या देखील असं लक्षात आलं की जे बाबासाहेबांचे असंख्य जनतेसाठी चांगले विचार आहेत ते पुस्तकात बंद आहेत, त्याच्यावर बार्टी भविष्यात चांगलं कार्य करून शेतीचे प्रश्न असतील, पाण्यावरचे प्रश्न असतील किंवा शिक्षणावरचे जनतेचे प्रश्न असतील, ऑलरेडी बाबासाहेबांनी दिशा दिलेली आहे, फक्त त्याचं आचरण होणं आवश्यक आहे. पण ते होण्यासाठी आवश्यक असणारं जे काही संशोधन असेल, थोडंफार सध्याच्या प्राप्त परिस्थितीवर योग्य ते अभ्यास पूर्ण त्याची तयारी करून शासनाला त्याबाबत काही देण्याचे अहवाल असतील ते कार्य देखील बार्टीने केलं पाहिजे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटते. आणि ते आम्ही येत्या काळात नक्कीच करू जेणेकरून पुस्तकात बंद असलेले बाबासाहेबांचे विचार खऱ्या अर्थानं आचरणात येतील. आणि हे करण्यासाठी बार्टी नक्कीच सक्षम आहे असं देखील मी या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळात बार्टी अधिकाधिक वंचित दलित पीडित या घटकांनाच केवळ न्याय देणार नाही तर बाबासाहेब जे संपूर्ण देशाचे एक नेतृत्व देशासाठी त्यांनी जे काम केलं ह्या संपूर्ण नागरिकांसाठी बाबासाहेब कसे फायदेशीर होते आणि आणखी जास्तीत जास्त बार्टीच्या माध्यमातून या विचारांवर कार्य करून सर्वांना कसा फायदा मिळवून देता येईल याचा देखील विचार बार्टी येत्या काळात करेल असं मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. या ठिकाणी उत्तम कांबळे साहेबांनी फार छान विवेचन करून आम्हाला एक चांगलं मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आपण सर्वांनी शांत चित्तानी माझे छोटेखानी अध्यक्षीय भाषण ऐकून घेतलं आपला आभार मानतो. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांचे देखील आभार मानतो आणि मी माझं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी समाप्त. धन्यवाद सर. आपण खूप पद्धतीने या ठिकाणी सर्वांना आपल्या अध्यक्षीय मधून माहिती दिलेली आहे आभार मानतो.
आणि पुढील समारोपाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी मी श्री नितीन सहारे यांना मी विनंती करेल की आपण समारोप आजच्या कार्यक्रमाचा करावा. धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण इथे साजरी करत आहोत. या ऑनलाईन जयंती महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ज्येष्ठ विचारवंत नामवंत लेखक माननीय उत्तम कांबळे सर यांनी अतिशय साध्या आणि समजेल अशा पद्धतीने बाबासाहेबांचे आजचे विचार हे त्यांनी आजच्या काळाच्या अनुषंगाने जे त्यांनी विवेचन केलं अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी माहिती मांडली. अगदी त्यांनी देववादापासून सुरुवात केली तर सत्याग्रहाशी जोडून सत्याग्रहाची भूमिका काय, राम मंदिराचा सत्याग्रह, काळा राम मंदिराचा सत्याग्रह असेल किंवा महाडचा जल सत्याग्रह असेल, या सत्याग्रहाची पार्श्वभूमी आणि गुलामगिरी बाबतीत त्यांनी जे विवेचन केलं स्वतःला जर दिशा जर द्यायची असेल तर त्या पद्धतीने आपल्याला समाजाला जागृत करणं महत्वाचं आहे आणि भारताला जे भेडसावणारे जे महत्वाचे जे प्रश्न आहेत त्याला देखील त्यांनी हात घातला. शेतीचा प्रश्न असेल, पाणीचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल आणि त्या अनुषंगिक त्याला उपप्रश्न असतील ह्या अनुषंगाने त्यांनी अतिशय सुंदर अशा साध्या आणि सोप्या शब्दात त्यांनी विवेचन केलं. उदाहरणं देखील दिली की साधारणतः एका तासामध्ये भारतामध्ये ज्या 8 ते 9 अशा शेतकरी आत्महत्या होत आहेत त्याचबरोबर शेतमजुरांच्याही आत्महत्या होत आहेत, कामगारांच्या देखील होत आहेत याची कुठेही आकडेवारी नाही. वास्तविकता आणि एकूणच सद्यस्थिती या संदर्भात त्यांनी खूप बाबासाहेबांचे जे मौलिक विचार आहेत पुस्तकरूपी असेल किंवा त्यांनी जे काम केलेलं आहे ते ह्या अनुषंगाने त्यांनी चांगल्या पद्धतीने मांडणी केली. थोडक्यात मी त्यांचं आभार या ठिकाणी अशा पद्धतीने व्यक्त करेल आणि सार त्यांचं मांडू इच्छितो. पैशाने आत्मसन्मान, पेशाने आत्मसन्मान, समाज उद्धार व त्याचबरोबरीने शिक्षणाने सर्वांगीण विकास या अर्थाने त्यांनी या ठिकाणी विवेचन केलं आणि शिक्षणाची गरज आपण समानतेचं तत्व वापरतो, समता आणि समानता म्हणतो तर त्याचं देखील त्यांनी खूप उत्कृष्ट पद्धतीने उदाहरण देऊन आपल्याला सर्वांना एक सजग त्याने त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दिला. त्याबद्दल मी बार्टी व तसेच आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आभार व्यक्त करतो व असेच या पद्धतीचं पुढेही त्यांचं आम्हाला निश्चितपणे मार्गदर्शन मिळेल यात काही शंका नाही. पुनश्च त्यांचे हार्दिक आभार आणि या ऑनलाईन कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रास्ताविकपर शुभेच्छापर सरांनी जे निबंधक सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं व शुभेच्छा दिल्या त्याबद्दल माननीय उमेशजी घुले सर यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो व आमचे मार्गदर्शक आम्हा सर्वांचे मार्गदर्शक माननीय धम्मज्योती गजभिये सर महासंचालक बार्टी यांनी तर सुरुवातीला सांगितलं की बाबासाहेबांचा प्रसंग त्यांनी या ठिकाणी मांडला की मी व माझा देश यामधून जर मला कोणाला जर निवडायचं असेल तर सर्वप्रथम त्या प्राधान्य मी माझ्या देशाला देईल. अतिशय असं अध्यक्षीय भाषणामध्येच त्यांनी सुरुवातीला बाबासाहेबांची महती या ठिकाणी विशद केली. त्याचबरोबर इतर देश इक्वॅलिटी डे म्हणून आपल्या बाबासाहेबांचा जन्मदिन साजरा करतात ते देखील शासकीय इतमामात साजरा करायला सुरुवात केलेली आहे आणि बाबासाहेबांचे विचार अजूनही पोहोचण्यास समाजापर्यंत समाजाभिमुख होण्यास अजून आपल्याला कष्ट करावे लागतील, प्रयत्नरत राहावे लागेल याची देखील त्यांनी जाणीव करून दिली आणि उदाहरण देताना त्यांनी सूर्याची उपमा दिली. त्याचबरोबर बाबासाहेबांचे जे विचार आहेत जे बंद स्वरूपात आहेत किंवा बाबासाहेबांनी अतिशय विचारपूर्वक ते कार्य त्यांनी त्यांच्या लेखणीतून मांडलेलं आहे ते आपल्याला योग्य पद्धतीने योग्य घटकांपर्यंत जर पोहोचवायचं असेल तर त्यासाठी बार्टी निश्चितपणे काम करेल. मग ते संशोधन क्षेत्रातील संबंधित काम असेल, पाणी, वीज किंवा इतर ज्या बाबी वारंवार बाबासाहेबांनी उल्लेख केलेला होत्या त्या सर्व बाबींविषयी आम्ही निश्चितपणे सर बार्टीच्या वतीने मी या ठिकाणी आमच्या सर्व सहकारी अधिकारी वरिष्ठ अधिकारी यांच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो की निश्चितपणे आपण भविष्यात या पद्धतीचं संशोधनाचं काम आपण हाती घेणार आहोत आणि आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते पुढे देखील नेऊ. पुनश्च सर आपलं मी महासंचालक या नात्याने व अध्यक्ष विशेषतः अध्यक्ष या नात्याने आपण आम्हाला लाभलात आणि अत्यंत मौलिक असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच बार्टीतील विविध विभाग प्रमुख
सर्वच विभाग प्रमुख यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाकरिता ऑनलाईन पद्धतीने जुळलेले सर्व अधिकारी कर्मचारी व संस्था यंत्रणा व इतरही जे समाजसेवक आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत यांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर या सर्व ऑनलाईन कार्यशाळेकरिता ऑनलाईन महोत्सवाकरिता ज्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असे आमचे विशाल भडके सूरज रिठे विलास बागडे या टीमचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या कार्यशाळेकरिता या कार्यक्रमाकरिता सुमेधजी थोरात यांनी अत्यंत परिश्रम घेतले त्यांच्या सोबतीला दर्शन सकट रामदास लोखंडे यांनी देखील या ठिकाणी मेहनत घेतली त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने आपण आजच्या या ऑनलाईन जयंती महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 130व्या जयंती महोत्सवाचा या ठिकाणी समारोप करूया धन्यवाद सर धन्यवाद सर आजचा हा जो ऑनलाईन जयंती महोत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो पुनश्च संध्याकाळी 6 नंतर बाल्टीच्या अधिकृत युट्यूब चॅनल वरती पुन्हा याची सर्वांनी नोंद घ्यावी धन्यवाद सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त एकदा शुभेच्छा